चहाची पात आहे ना, तर चहाच्या पातीवरनं पण त्यांचे भांडण चालू आहे. तुला जे हे बघा कसं स्वच्छ सगळं झालेलं आहे. त्याला मी ना जंगलमॅन नाव ठेवलं ह्याला. नाही टॅमॅटो काही नाही टाकलंय तरी पण इतकी मस्त बघा दिसते. आपल्या एक ताई आहेत ज्यांचं नाव आहे छाया पवार. मार हवा तुम्हाला. अरे चहाची पात आहे ती, चहाची पात. काय आहे? चहाची पात आहे, खाऊ नये तो. बघ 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 कशी उड्या मारतो तुम्ही. बघ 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 बघ. खाऊ आहे? गवत नाही, तो गवत नाही आहे, चहाची पात आहे. चला चला घरात, चला चला घरात, चला. हा घ्या, चला घरात. हे घे धर. चहाची पात आहे ना, तर चहाच्या पातीवरनं पण त्यांचे भांडण चालू आहे. तुला घेतलंस ना तू. हां ती बघ तिकडे खाली पडली, ती तुझी ती बघ घेते. ही बघ इथे वाघ्या. भाग्या ना आमचा जाम चॅप्टर आहे. ही बघ ही बघ ही बघ ही बघा, हा एक तुकडा आहे आणि त्याच्यावर दोघं बघ. तो बघ तिकडे तुझा, हा बघ तुझा इथे, हा बघ इथे खाली पडलाय. हा बघ घे. त्यांना असं वाटतं गवत आहे म्हणून ते गवत समजून खात आहेत. ते प्राण्यांना गवत खायची सवय असते ना, पोट बघा बिघडल्यानंतर. हे बघ इथे पडलंय वाघ्या. चला ह्यांचं चालू दे. आणि आज बघा कोरा चहा माझ्या आवडीचा. चहा बनतोय तोपर्यंत म्हटलं भांडी वगैरे लावून घेऊया. हे बघा चला थोडंसं किचन आवरून घेते पटकन. कुणाचं दूध पियाला बाहेर काढून ठेवलंय बघ. रेडी. हा दोघं जण बसलेत बघा कसे. मी किचनमध्ये होते ना, त्यांना असं वाटलं की आई आम्हाला दूध आणून देते खायला वगैरे, त्याच्यामुळे दोघं जण बसलेत. आणि भरपूर अशी मस्ती करून झालेली आहे सकाळी उठल्यापासनं. अजून आपली चूल पण पेटवायची बाकी आहे. मी म्हटलं उद्या चहा पिऊया आणि मग सुरुवात करूया कामाला. शेरू हो वाघ्या काय. आणि चूल पण बघा पेटली फायनली. मला की नाही थोडा वेळ लागतो चूल पेटवायला. आज मी थोडासा कढीपत्ता पण टाकला आहे, म्हणजे अजून नवीन मला टाकला, जुना होता त्यात. आणि इथे पाठीमागे हे लोणी आहे ना, काल संध्याकाळी बनवलं होतं ते आता ठेवलं आहे. म्हणजे चुलीवरती कसं पटकन बनतं. आणि कुणालचं बघा तिथे काम चालू आहे. पक्ष्यांचा आवाज छान येतो आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आपलं रुटीन चालू झालेलं आहे. आत्ता मला वाटतं सकाळचे 7:30 पावणे 8 झाले असतील. घरातलं सर्व आटपलं, पाणी गरम करत होतं चुलीवरती. आणि आता कुणाल ना तिकडे गेलं आहे ना साफसफाई करायला, म्हणजे रान काढायला. तिकडे जरा जाऊन येते. आपल्या तिकडे ना जरा चवळीच्या वेली लावल्या होत्या, म्हणजे चवळी टाकली होती ना, छान तयार झालेले आहे. आणि कुणालनी जे रान साफ केलं ना ते पण तुम्हाला मी दाखवते. काल संध्याकाळी मी बघितलं आणि मी स्वतः ना आश्चर्यचकित झाले. इतकं त्यांनी छानपैकी केलं आहे ना. काल जवळजवळ सकाळी तो ना मला वाटतं 1-1.5 तास तो करत होता, पण असं व्यवस्थित सगळं केला नाही. आणि मला वाटतं ह्या स्पीडने जर का त्याने केलं
तर एक 7-8 दिवसामध्ये सगळं ना क्लीन होऊन जाईल हे आपलं रान. इतकं त्यांनी छान केलेलं आहे. कसला आवाज आला? कसला तरी आवाज आला, काहीतरी पडलं असेल. म्हणूनच मला असं वाटलं की नाही तुम्हाला पण मी दाखवते. आता हे कसं गेले कित्येक दिवस हे काम चालू आहे, पण 2 दिवसापासून त्यांनी ना स्पीड त्याचा वाढवलेला आहे. आता मला कसं जास्त वेळ मिळत नाही, मी पण करते, पण जसं मला वेळ मिळेल ना त्या पद्धतीने करते मी. आणि मी कसं त्या साईडला जात नाही, कारण मला भीती वाटते ते गच्चं रान बघून. हे घराच्या जवळचं आहे आणि तिकडचं थोडं थोडं चालू असतं माझं. पण जे कुणालनी केलं ना तर तुम्ही बघा, अगदी म्हणजे कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मला म्हणूनच असं मनापासून वाटतं की तुमच्याशी शेअर करायला पाहिजे, तुम्हाला दाखवायला पाहिजे. तर हे बघा, हे मध्ये ना साफ केलं होतं, पुन्हा सगळं वाढलेलं आहे. जसं जसं पाऊस पडेल तसं जसं रान कसं काढलेलं असतं तेवढं वाढत जातं. आता आम्ही विचार केला आहे की हे जे झाडं आपण लावलेले आहेत त्याच्या अवतीभोवतीचं अगोदर साफ करायचं, म्हणजे एक एक बाजू क्लीन करत जायचं. हे बघा, हे कसलं झाड बघा किती वाढलं आहे. ते रान आहे हे, पण हे काय कुठलं झाड नाही लावलेलं. कसं गच्च झालं आहे सगळं. हे बघा, इथे सगळं काम चालू आहे आपलं. आणि तुम्ही बघा समोर कसं सगळं क्लीन करून टाकलं त्याने. ही आपल्या आड्याची बाउंड्री आहे ना. काय रे कुणाल, काठी घेतले ना हातात? काठी बिटी म्हटलं घेऊन कर. हे बघा कसं स्वच्छ सगळं झालेलं आहे. म्हणजे एक एक बाजू आता क्लीन करायचा विचार आहे कुणालचा. त्यांनी त्याच्या मनानेच सगळं केलं नाही. हो, जास्त तिकडे आतमध्ये जाऊ नकोस. आज कुठलं हे साफ करतोय? सगळं आता आज हा मला वाटतं हा प्लॉट एवढा आहे ना क्लीन होऊन जाईल. बाकी बघू मग तिकडचं जरा सावकाश. आणि ह्या बघा तुम्हाला म्हणाले ना चवलीच्या वेली नाही, चवली लावलेली ना, कडधान्य. आता हे पण मी सगळं पहिल्यांदाच केलं, त्याच्यामुळे बघू आता कसं होतं आहे ते. झाले तर चांगली वाटते. बघा कशी हिरवीगार झालेली आहे. वाढत वाढत चालली बघा. कुठं जमिनीवर नको येऊ बाई, अशी वर जा. सफेद चवळी लावली होती आणि त्याला शेंगा पण अशा यायला सुरुवात झालेली. हे बघा डोंगले आहे. तुम्हाला फवारणी करायला पाहिजे. कुणालच्या बाबांना फोन करून विचारायला हवं जमिनीवर कुठं चालली ही. कशी सफेद सफेद फुलं असतात. तुम्हाला मी म्हणाले होते ना की बहुतेक वेली रोपं असतात त्याला सफेद आणि पिवळ्या रंगाची फुलं अशी असतात. तेव्हा काही ठिकाणी पिवळे पाहिजे, पिवळं आलेलं आहे. असं आहे. ह्यात पण भरपूर असं रान वाढलं, ते साफ करायला हवं. बघायला काही झोप येत नाही आहे, तर मगापासून सारखा कुई कुई करतोय. मी त्यांना ना दोघांना पण आता बांधून ठेवलं आहे. तो सारखा सांगतोय सोड म्हणून, पण त्याला आता सोडायचं नाही आहे, कारण सकाळपासून भरपूर तो खेळून झालेला आहे, फिरून पण आलेला आहे बाहेर, म्हणून आता बांधून ठेवलं आहे. ह्या दोघांना की नाही संध्याकाळी आज आंघोळ घालायची, म्हणजे आत्ता घालायची होती. तसं त्यांचं पाणी पण गरम करून ठेवलं होतं चुलीवरती, कडुनिंबाचं पाणी. पण आता भरपूर वेळ झाला, घरात बाकीची पण कामं आहेत. कुणालचा पण अभ्यास बाकी होता. त्यांनी रान साफ केलं आणि तो आता घरामध्ये आंघोळ करून नाश्ता करून आता अभ्यास करायला बसला आहे. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस किंवा दुपारी जर का वेळ मिळाला तर दुपारच्या वेळेस घालून घेऊया. आता मी घेतलं आहे जेवण करायला. म्हणजे रुटीन तेच चालू आहे, रुटीन काही चेंज नाही झालेलं आहे. कुणालचे बाबा जरी नसले तरी पण माझं जे आयुष्यांचं सेम तसंच चाललेलं आहे, काही बदल नाही आहे. फक्त इतकंच की घराच्या बाहेर आता जात नाही मी. आता कुणालचे बाबा असताना बाहेर एक फेरी व्हायची असं, पण आता एकटी आहे त्याच्यामुळे मी जात नाही. एकटीला मला म्हणजे अशी भीती पण वाटते, बाहेर फिरणं म्हणजे नको वाटतं. मग ते येतील तेव्हा मग बघू नंतरला. तर साधं सिंपल जेवण, आता डाळ भात आणि भाजी. मला वाटतं ते मुंबईला गेल्यापासून आम्ही असं पूर्ण जेवण असं काही बनवलेलंच नाही, त्याच्यामुळे तुम्हाला पण मी काही फारसं असं दाखवलं नाही आहे. म्हणजे भाजी चपाती किंवा डाळ भात असंच बनवतो आणि खातो, आणि चालतं आम्हा दोघांना, काही पण चालून जातं. भाग्या आणि शहरू त्यांना पण डाळ भात आवडीने खातात, त्यांच्यामुळे असं फारशी काही अडचण येत नाही. पण कुणालचे बाबा असले ना का त्यांना कसं पूर्ण जेवण लागायचं, म्हणजे डाळ भात भाजी चपाती असं पूर्ण थाळी असतं ना तसं. त्याच्यामुळे त्यांच्या पद्धतीने बनायचं. पण आता आम्हाला जे आवडतं ना ते आम्ही आता बनवून खातो आहे. गेले हे 2-3 दिवस झाले. तर काल दुधी बघा आपण काढली होती ना आपल्या बागेतली, तर दुधीची भाजी मी आता करणार आहे. रेसिपी तुम्हाला दाखवू का असं मला प्रश्न पडला, कारण साधी सिंपल पद्धत आहे. जास्त असे काही मसाले नाही, काही नाही. फक्त राई जिरे टाकून कढीपत्ता टाकायचा आणि मस्त अशी चणे डाळ टाकून दुधीची भाजी खूप छान होते, साधी सिंपल. पटकन तुमचे शेअर करते, आवडेल तुम्हाला. बघा
झोप बाळा, कसला आवाज नाही आहे. झोप झोप झोप. शेरीच्या डोळ्यावरती एवढी झोप आहे ना, पण जरासा आवाज आला का लगेच त्याची झोपमोड होते. आणि ह्या भाग्याला काही झोप लागत नाही. त्याच्या नुसती कुईकुई कुईकुई चालू आहे मगापासनं. सोडायला सांगते पण त्याला सोडणार नाही आहे मी इतक्यात. बघा बघा असं नाकाने कसा वाज घेतो. बघा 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 बघा. मास्की बसली बघ नाकावर तुझ्या. भाग्या मास्की बसते बघ नाकावरती. त्या मास्कीला हकव. झोप बाळा झोप झोप. हे पोर माझं शहाणं आहे शेरूले. मस्तीखोर आहे पण शहाणं आहे खूप. त्याची कसली खटपट नाही, काय नाही काय नाही. खाणार पिणार, आरामात राहणार, आपल्या मागे मागे फिरत राहणार. हा जंगली आहे जंगली. हा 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 ना, हा हा जंगली आहे ले. जंगलमॅन. त्याला मी ना जंगलमॅन नाव ठेवलं ह्याला ना. कुणाला जेव्हा त्याला ते काय म्हणतात, किडा मकोडा. माहिती आहे का बरं किडा मकोडा बोलतात? कारण ते हे किडे बघा पडले असतात ना, पाखरं बघा असतात ना रात्रीचे येतात ना, डोंगळे वगैरे, हा जास्त खातो भाग्या, म्हणून त्याला किडा मकोडा नाव ठेवलं होतं. खायला की किडा मकोडा किडा मकोडा ना. बाबा कसा बोलायचा, किडा मकोडा. पण कसा खातोय डोंगळे. हे माझं पोर एकदम साधं फुल आहे. या मस्तीखोर आहे पण लय साधं आहे ग पोर माझं. झोप चल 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 गाय कर चल चल. घरात त्यांना सोडते आता. हा ना जास्त बाहेर आहे ना, झोपणार नाही. चला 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 सोडते चल. काय झालं शेरू? काय रे? हा कधीपासून ना शेरू या चुलीपाशी काहीतरी शोधतोय. काय म्हणजे काहीतरी त्याने बघितलं असेल. काय आहे शेरू? काहीतरी डोंगळा वगैरे काहीतरी त्याने बघितलं असेल, त्याच्यामुळे त्याने लुडबुड करतोय. नंतर असा तो असं हे करणार नाही. झोपला होता शांत, तो झोपेतून उठून गेलाय. तर जेवण बघा, साधी सिंपल डाळ, म्हणजे अजिबात त्यात मिरची पण नाही, काही नाही टाकले मी. एकदम कमी तिखटाचं जेवण आम्ही आज करतोय. भाजीसाठी साहित्य तुम्हाला दाखवते. ही बघा, ही दुधी आपल्या बागेतनं काढलेली. एक मिरची घेतले, कोथिंबीर आणि चण्याची डाळ. तेल चांगलं गरम झालंय, डाळी तडतडली. आता हिंग, टाकते जिरं, मिरची, आता ही दुधी टाकूया आपण. साधी सिंपल अशी आजची आपली रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान बनते. आता ही चण्याची डाळ, हळद टाकते, थोडंसं तिखट मसाला, मीठ थोडंसं, कोथिंबीर. आता व्यवस्थित आहे ना मिक्स करून घेऊया. आता वाफेवरती ही भाजी ना आपण शिजवून घेऊया. त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकूया आपण. तर भाजी बघूया आपण. पाणी सुटतं ना दुधीला. भाजी आपली तयार. मस्त भाजी, साधी सिंपल, नाही कांदा ना लसूण नाही टॅमॅटो काही नाही टाकलंय, तरी पण इतकी मस्त बघा दिसते. तर जेवण बघा आपलं रेडी झालं आहे. इथे मी थोडंसं माझं किचन पण आवरून घेतलं, म्हणजे भांडी नाही घासून घेतली, जेवणाचे नाश्त्याचे वगैरे. काकडी कापून ठेवले, तर कुणाला की वाढायला घेते. तर सगळ्यात आधी भाग्या आणि शेरू यांना वाढलं जेवायला. तेव्हा कुणाला ना त्यांचं जेवण थंड करते. गरम आहे ना खूप. तेव्हा डाळ भात. एक मिनिट मी लाईट चालू करते. डाळ भात आणि त्यात चिकन मिक्स केलेलं आहे. आणि हा बघा, हा भाग्या बघा, हा बघा इथे आहे. आज आहे ना तो सकाळपासून जाम मस्ती करतोय. हा काय रे, आज शेरू शांत आहे, तो बघा तो झोपलाय समोर बघा. पण हा आज आहे ना भरपूर मस्तीच्या मूडमध्ये. खूप खूप त्याचं चालू आहे सकाळपासून, आत बाहेर आत बाहेर. आणि मी मगाशी जेवण करत होते ना, सारखा मला पण येऊन माझी कळ काढत होता. म्हणजे येणार आणि ते उभा राहणार आणि असं नकं मारत बसतो हाताने ना भाग्या. असं नेहमी मस्ती करत नाही तो, कधी कधी मूडमध्ये असलं ना की तरच त्याचं असतं. त्याला जेवायचं नाही हे भाग्या, त्याला जेवायला. हां, आणि हे बघा हे ताट वाढलंय मी. हे कुणालचं ताट आहे.
ही आपली भाजी आत्ता जी मी रेसिपी तुमच्याशी शेअर केली ती. जोडीला काकडे आहे, डाळ, भात आणि हे पराठे सकाळी मी नाश्त्यामध्ये केले होते. म्हणजे गेले 2 दिवस झाले ना आमच्याकडे सकाळी नाश्त्यामध्ये पराठेच बनत आहेत, कालसुद्धा आणि आज पण. पण छान टेस्टी झाले होते. आणि ही थोडीशी काकडी बघा एक्स्ट्रा कापलेली आहे ती. कुणाल घे चल. बस हा बसा खाली. आता बाहेर जायचं नाही. तो बघा वाघ्या बघा बघा कसा उड्या मारतोय तो. दुपारी 3 वाजल्यापासून बाहेर खेळून फिरून आलेले आहेत आणि आत्ता त्यांना मी बांधलेलं आहे. आता संध्याकाळचे मला वाटतं 6:15 काहीतरी वाजले असतील. आत्ता माझं घरातलं सगळं काम आटपलं सकाळपासूनचं. भरपूर काम होतं आज, एक्स्ट्राचं काम बघा असतं. शांत राहा जरा. तर एक गोष्ट तुमच्याशी बोलायचं होतं. काल मी आहे ना दुपारी मला वाटतं काहीतरी 2-2.5 मिनटाचा व्हिडिओ असेल, एक फनी व्हिडिओ म्हणून मी शेअर केला तुमच्याशी, कॅमेरा मागचे काही सीन. तर त्या व्हिडिओमध्ये म्हणजे बऱ्याच चांगल्या कमेंट्स आल्या. भरपूर जणांना व्हिडिओ तो आवडलेला आहे. म्हणजे असे कॉमेडी हसण्याचे क्षण असतात आमच्या आयुष्यात. तर मला असं वाटलं की नाही चला तुमच्याशी थोडंफार काहीतरी शेअर करायला पाहिजे. म्हणजे असं विचार केलेला आहे की अधूनमधून असे जेव्हा कॉमेडी सीन आमच्या घरात होतात पडद्यामागे ते दाखवत जाईन तुम्हाला मी. भरपूर असतात. हे तुम्हाला मी आता थोडक्यात दाखवलं आहे. पण कुणालच्या बाबांना खूप असे मजा मस्करी करणारे आहेत, पण ते कॅमेऱ्यासमोर ते लाजतात, त्यांना असं फारसं जमत नाही अजून बोलायला, म्हणून मग ते जरा घाबरतात. बाकी असं काही नाही आहे. तर कालच्या व्हिडिओवरती कमेंट होती. आपल्या एक ताई आहेत ज्यांचं नाव आहे छाया पवार. त्यांनी सांगितलं होतं की ताई माझ्या मुलीचं नाव घ्या. म्हणजे त्यांची छोटी मुलगी आहे, ती आपले व्हिडिओ आवडीने पाहते. आणि आता कुणाल जेव्हा मुंबईला गेलेत ना त्याच्यामुळे ती अशी म्हणते व्हिडिओ बघताना की काका तुम्ही लवकर घरी या, आमची काकी आणि दादा तुमची वाट बघतात, अशी त्या ताईने कमेंट केली होती. म्हणजे कमेंट वाचली मला असं खूप आनंद झाला की इतकी लहान मुलं पण आपल्यावरती प्रेम करतात. म्हणजे खूप असं मन भरून आलं. तर त्यांच्या मुलीचं नाव आहे स्वामिनी. तर स्वामिनी तू जर काही व्हिडिओ बघत असशील तर मला नक्की तू कमेंट कर. आणि वाघे आणि शेरू तुला कसे वाटतात ते पण मला सांगा कमेंट करून. तर चला मैत्रिणींनो, आता व्हिडिओची एंडिंग करायची वेळ आली आहे. बघा तुम्ही त्या वाघ्याकडे बघा. तुम्हाला जो शांत वाटतो ना कसा मस्ती करतो बघा. आवाज बघा, वाघ्याचा आवाज आहे तो. आज जी रेसिपी तुमच्याशी शेअर केली ना एकदम मस्त झाली होती. साधी सिंपल, कांदा नाही काही नाही बघा टाकलं होतं, तरी पण ती भाजी इतकी सुंदर झाली होती, इतकी टेस्टी झाली होती. कुणालने अगदी चाटून पुसून ती भाजी खाल्लेली आहे. खूप मस्त झाली होती. करून बघा रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. बघ्या.